परफेक्ट जाळीदार अनारसे कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये बघणार आहोत। हाय फ्रेंड्स, कल्पनाच रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। तांदूळ भिजवण्यापासून तर अनारसाचं पीठ कसे तयार करायचे त्याची योग्य पद्धत, योग्य मेजरमेंट स्टेप बाय स्टेप या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे। तर तुम्ही न चुकता लास्टपर्यंत ही रेसिपी बघा, म्हणजे तुम्हाला योग्य पद्धत, योग्य मेजरमेंट समजेल। अनारसे कधीही फसणार नाही तुमचे। तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या ज्या माझ्या रेसिपी त्या तुम्हाला पाहता येईल। रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका। चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया। अनारसे बनवण्यासाठी इथे 2 ग्लास मी तांदूळ घेतलेले आहे आणि हे तांदूळ साधे तांदूळ आहेत आणि जुने तांदूळ आहेत। शक्यतो आपल्याला अनारसेसाठी जुने तांदूळच पाहिजे। तर 2 ग्लास मी मोजून घेतलेले आहे। आता हे तांदूळ धुवायचेत आपल्याला आणि धुवून पाणी टाकून आपल्याला भिजत ठेवायचे। 3 दिवस आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे। इथे मी तांदूळ धुवून घेतलेले आहे आणि तांदळाच्या वरती येईन एवढं पाणी ठेवलेलं आहे। 3 दिवस आपल्याला तांदूळ भिजत ठेवल्यानंतर रोज यातलं पाणी काढून टाकायचं आहे। आता हा भिजवलेला तांदूळ मी एका साईडला ठेवते आणि तुम्हाला दाखवण्यासाठी हा तांदूळ मी कसा भिजवायचा तो दाखवलेला आहे। ऑलरेडी हे तांदूळ भिजवलेले आहेत मी 3 दिवस झालेले। 3 दिवसानंतर हा चौथा दिवस आहे आणि 4 दिवस झाल्यानंतर यातलं पाणी पूर्ण मी काढून घेतलं होतं आणि परत स्वच्छ पाणी टाकलेलं आहे। तर आता हे स्वच्छ पाणी पण आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे। मी इथे स्टेनर घेतलेली आहे आणि स्टेनरमध्ये हे तांदूळ टाकायचे आहेत आपल्याला आणि यातलं पूर्ण पाणी निथळून काढायचं आहे। तर या पद्धतीने हे पाणी आपण काढून घेऊया। त्यानंतर आपल्याला हे तांदूळ सुकट टाकायचं आहे। तर तुम्ही बघू शकता तांदळातलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे। आता आपल्याला हे एका सुती कपड्यावरती पंख्याखालीच तांदूळ सुकट ठेवायचे आहेत। त्यासाठी मी इथे न्यूजपेपर ठेवलेला आहे आणि त्यावरती एक सफेद स्वच्छ कपडा घेतलेला आहे। तर त्यावरतीच तांदूळ आपल्याला 1 ते 1.5 तास तांदूळ फक्त सुकत घालायचा आहे। तर आता हे अशा पद्धतीने आपण तांदूळ सुकत घालूया। तुम्ही येणाऱ्या दिवाळीला अनारसाची रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली मला कमेंट्सनी नक्की सांगा। तर हे चांगलं छान पसरून घ्यायचे आपल्याला तांदूळ आणि 1 ते 1.5 तास हा तांदूळ मी चांगला सुकवून घेणार आहे। 1 ते 1.5 तास छान आपण तांदूळ पंख्याखाली सुकवून घेतलेला आहे। तांदूळ 1 ते 1.5 तासामध्ये पूर्ण सुकत नाही आहे, फक्त वरची साईड आपली सुकते पण आतमधला तांदूळ थोडासा ओलावा तसाच असतो। तर इथे बघू शकता तांदळाचे असे तुकडे पडतात। तर या पद्धतीतच आपल्याला तांदूळ सुकलेला पाहिजे। हा तांदूळ आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये बारीक पीठ करून घ्यायचं आहे। तांदूळ जास्त आहे म्हणून थोड्या बॅचमध्ये मिक्सरच्या जारमध्ये आपण तांदूळ वाटून घेऊया। अनारसाची रेसिपी जरी वेळखाऊ रेसिपी असली तरी खायला खूपच छान लागतात। मी सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही अनारसाची रेसिपी बनवली तर तुमचे अनारसे कधीच खराब होणार नाही। तर बघू शकता इथे तांदूळ आपल्या मिक्सरच्या जारमध्ये छानपैकी वाटून झालेले आहेत। त्याचं छान पीठ झालेलं आहे। हे पिठात आपल्याला चाळून घ्यायचं आहे। तर इथं मी पिठाची चाळण घेतलेली आहे आणि खाली परात ठेवलेली आहे। परातीमध्ये हे सर्व पीठ आपण चाळून घेऊया। याच पद्धतीने उरलेला तांदूळ जो आहे तो मिक्सरच्या जारमध्ये वाटून पिठाच्या चाळणीमधून छान चाळून घेऊया। इथे छानपैकी आपलं पीठ चाळून झालेलं आहे। तांदूळ जरी मोजून घेतला तरी हे पीठ तयार झाल्यानंतर आपल्याला परत मोजून घ्यायचं आहे। एक वाटीचं माप मी घेतलेलं आहे आणि त्या वाटीच्या साहाय्यानेच आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गूळ पण यामध्ये मोजूनच टाकायचा आहे। कारण आपलं जेवढं पीठ असेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि जे थोडंफार एक्स्ट्रा पीठ असेल तर साईडला ठेवलं तरी चालेल, कारण जेव्हा अनारसाचं पीठ पातळ होतं त्या टायमाला हे सुकं पीठ आपण टाकून अनारसे व्यवस्थित करू शकतो। तर सेफ्टीसाठी फक्त हे साईडला मी ठेवणार आहे। 2 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे आणि जे उरलेलं पीठ आहे ते मी साईडला काढणार आहे आणि 2 वाट्या पिठासाठी मी किसलेला गूळ घेतलेला आहे। इथं थोडासा कमी प्रमाणात घेतलेला आहे, कारण किसलेला गूळ हा खाली बसला जातो आणि जर फोडून जर गूळ घेतला तर आपल्याला 1 वाटीच घ्यायचा आहे। तर बघू शकता इथं 2 वाट्या पिठासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे। तूप टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। गूळ आणि तूप छान पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे एकजीव होईल पूर्ण गूळ आणि पीठ। आता हे थोडं पीठ मिक्सरच्या जारमध्ये टाकूया आणि पटकन असं फिरवून घेऊया, म्हणजे जे आपण गूळ मिक्स करायची प्रोसेस आहे ती पटकन तयार होते। तर इथे आता थोडं मी पीठ टाकलेलं आहे मिक्सरच्या जारमध्ये आणि ते फिरवून घ्यायचं आहे, जास्त प्रमाणात नाही फिरवायचं आहे। तर बघू शकता गूळ छान पिठामध्ये मिक्स झालेला आहे, परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे। तर याच पद्धतीने मी दुसरं पण पीठ फिरवून घेते। तर बघू शकता मिक्सरमध्ये गूळ आणि पीठ छान मिक्स करून घेतला आहे। याचा छानपैकी आपल्याला गोळा तयार करायचा आहे आता आणि हे पीठ आपल्याला एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि 3 दिवसानंतर आपले याचे अनारसे तयार करायचे आहेत। 3 दिवस आपण पीठ परत ठेवणार आहोत, तर शक्यतो प्लास्टिकच्या डब्यामध्येच हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे। तर झाकण लावून इथे साईडला पीठ ठेवून देऊया आपण। 3 दिवसानंतर आपल्याला हे ओपन करायचं आहे।
तर आता 3 दिवस झालेले आहेत. पीठ छानपैकी आपलं तयार झालेलं आहे. इथे चमच्याने मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचं पीठ झालेलं आहे. परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. ना घट्ट झालेलं आहे जास्त, ना पातळ झालेलं आहे. बघू शकता. अनारसाचे जेवढं पण पीठ बनवलेलं आहे त्या सगळ्या पिठाचे अनारस आपल्याला करायचे नाही आहेत. 2 ते 3 चमचे मी एका प्लेटमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. आणि कारण हे पीठ आपलं भरपूर दिवस छान टिकतं. जेव्हा पण तुम्हाला अनारसे खायचे असेल तर गरम गरम अनारसे करून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर इथे आता आपण पिठाचे गोळे बनवूयात. आणि एका साईडला मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आपण आज तुपामध्ये अनारसे बनवत आहोत. आवडीनुसार तुम्ही तेलामध्ये किंवा तुपामध्ये अनारसे फ्राय करू शकता. तर इथे एका साईडला मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आता पोळपाटाला थोडंसं मी तूप लावून घेते आणि हाताला पण थोडंसं तूप लावते. आणि जो पिठाचा गोळा आपण बनवला आहे तो हातावरती थोडासा गोल करायचा आहे. आणि बोटाच्या साहाय्याने थोडासा आपली पारी बनवून घ्यायची त्याची. आणि त्यानंतर आपल्याला पोळपाटावरती खसखस टाकायची आहे. इथं मी थोडीशी जास्त खसखस वापरलेली आहे. तुम्ही कमी प्रमाणात पण घेऊ शकता. आणि 2 बोटाला थोडंसं तूप लावायचं आहे. आणि जो पिठाचा गोळा घेतला होता तर या पद्धतीने तो फिरवून घ्यायचा आहे. आणि याचे छोटे छोटे अनारसे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे जास्त जाड पण नसले पाहिजे आणि पातळ पण नसले पाहिजे. तर बघू शकता छानपैकी अनारसा तयार झालेला आहे. आणि इकडे तूप पण गरम झालेलं आहे. तर अनारसा आपण तुपामध्ये टाकूया. आणि जी खसखसची बाजू आहे ती आपल्याला वरती करायची आहे. थोडासा आपला अनारसा फ्राय झाला की चमच्याच्या साहाय्याने अनारसाच्या वरती आपल्याला तूप टाकायचं. कारण अनारसा कधी पण आपल्याला एका साईडनेच फ्राय करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अनारसा फ्राय चांगला होतोय. गोल्डन कलरचा व्हायला आलेला आहे. आणि छानपैकी फुगला पण आहे. याला छान जाळी पण पडलेली आहे. तर परफेक्ट अनारसा आपला तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही या दिवाळीला नक्की ट्राय करा. आणि कशी झाली मला कमेंट्सने नक्की सांगा. कारण तुमच्या काही कमेंट्स येतात तर मला त्याचा रिप्लाय द्यायला खूप आनंद होतो. तर याच पद्धतीने आपण बाकीचे पण अनारसे करून घेऊया. आणि हा अनारसा आपल्याला एका साईडला थोडासा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप छान फुललेला आहे आणि जाळी पण छान पडलेली आहे. एका साईडला करून आपल्याला निथळून घ्यायचं आहे. इथे मी एक चाळण घेतलेली आहे. चाळणीमध्ये तुम्ही अनारसे काढू शकता किंवा एखादा किचन पेपर घेतला त्यावरती जर तुम्ही काढलात तरी त्याचं एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाईल. तर याच पद्धतीने आपण बाकीचे पण अनारसे करून घेऊयात. आणि मस्तपैकी छान फ्राय करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही हा पण दुसरा पण अनारसा छान आपला फुललेला आहे आणि छान जाळी पण पडलेली आहे. तर अनारसाची रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली मला कमेंट्सने नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अनारसाची रेसिपी तर तुम्हाला ट्राय करायचीच आहे. पण या अगोदरसुद्धा माझ्या चॅनलवरती मी बटर चकली, शंकरपाळी, पुरीचे लाडू, रव्याचे लाडू यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तर त्याची लिंक मी आय बटनवरती दिलेली आहे. ते तुम्ही बघू शकता. तर छानपैकी आपले अनारसे पण तयार झालेले आहेत. याच पद्धतीने मी दुसरे पण अनारसे करून घेते. तर आपले अनारसे तयार झालेले आहेत. नक्की ही रेसिपी ट्राय करा. कशी वाटली मला कमेंट्सने नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. थँक्यू.